कोकणशाही आयोजित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद. प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री पोपटराव पवार, गाव हिवरे बाजार, जिल्हा अहमदनगर आणि माननीय श्री भास्करराव पेरे, आदर्श गाव पाटोदा, जिल्हा औरंगाबाद. प्राधान्याने येणाऱ्या 100 ग्रामपंचायतींनाच प्रवेश मर्यादित. आजच संपर्क साधा 9860 3354 58 किंवा 8275 6324 13 किंवा 9405 46 67 70. रविवार दिनांक 26 फेब्रुवारी 2023 रोजी मराठा समाज हॉल, कुडाळ येथे. कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. नमस्कार. कोकणशाही न्यूज चॅनलच्या माध्यमातून येणाऱ्या 26 फेब्रुवारीला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक परिषद ही भरवण्यात येत आहे. मी कोकणशाहीचे साईनाथ गावकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मनापासून शुभेच्छा देतो. पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. अतिशय चांगला विषय आपण निवडलात. मागेही 2-3 विषय आपण चांगले निवडले होते आपल्या चॅनलच्या माध्यमातून. त्याच्यातही आपल्याला यश आलं. आपलं चॅनल ही चांगल्या योग्य प्रगतीच्या दिशेने चाललं आहे. आपल्या चॅनललाही मनापासून शुभेच्छा देतो. आणि ग्रामपंचायतींचा कारभार हा कसा असावा याच्यासाठी आपण पोपटराव पवारांसारखी तज्ज्ञ लोक बोलवली. त्यांच्याकडून आपण मार्गदर्शन ह्या सगळ्या मंडळींना देणार आहोत. सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील, ग्रामसेवक असतील. हे सगळं जे आपण करताय खरोखरच आज समाजाला त्याची गरज आहे. कारण का गावामध्ये ग्रामपंचायत म्हणजे गावाचं भवितव्य. आणि एकदा ग्रामपंचायत नीटनेटकी झाली, कारभार चांगला चालला, तर जो विकास अपेक्षित असतो लोकांना तो सहज दिसायला लागतो. त्याच्यामागे एक मॉडेल उभा राहतो आणि मग तो देशाला, राज्याला कळतो. अशीच काही संकल्पना घेऊन आपण या वाटेला लागलेला आहात. मनापासून आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. असेच आपण वेगवेगळे विषय, समाज उपयोगी विषय आपण हाताळतच असता. पुढेही आपण हाताळाल ही आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या आपल्या कार्यक्रमालाही शुभेच्छा देतो आणि तुमच्या चॅनलच्या भविष्यासाठी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ग्रामविकासाचे हात बळकट करण्यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद. या भव्य दिव्य कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा.